मङ्गलम्। कपिकटकधुरीणः कार्मुकन्यस्तबाणः क्षपितदितिजसैन्यः क्षत्रियेष्वग्रगण्यः जलधिरचितसेतुः जानकीतोषहेतुः पथि पथि गुणसान्द्रः पातु मां रामचन्द्रः बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वमरोगता अजाड्यं वाक्पटुत्वं च स्मरणात् भवेत् आपादमौलिपर्यन्तं गुरूणामाकृतिं स्मरेत् तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति च मनोरथाः। ओं श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओं। श्री संस्थान वर्तगाळी गोकर्ण जीवोत्तम मठाधीश रामोपासक वीरविठ्ठलाले चरणाचे संतत आराधक ज्ञान भक्ति वैराग्य विनयादि गुणगण मंडित तपोमूर्ति परमपूज्य विद्याधीश तीर्थ स्वाम्याने विश्वावसुनाम संवत्सराचे चातुर्मास्य काशी क्षेत्रांतू हे पंथा परमपूज्य स्वाम्याने संकल्प केलेला असत। परमपूज्य स्वाम्याने हे 9वाचे चातुर्मास्य आणि मठ परंपरेचे 550 वर्षाचे चातुर्मास्य म्हणणारी चोटी लायला। आमका काशी म्हणली तक्षण स्मृतिपथांत येवचे गंगा शैलेंद्रावतारिणी पारावार विहारिणी सकल पापनाशिनी भागीरथी गंगा आमगेले मना येता। तदनंतर तक्षण कुडगास येवचेची काशी विश्वनाथान रुद्रदेवान तदनंतर कुडगास येवचे आमका बिंदू माधवान अशी काशी म्हणली तक्षण आमका क्रमेण गंगा काशी विश्वनाथालय आणि बिंदू माधवान स्मरण येता। जाल्यार बदल म्हळ्यार आमका काशी म्हणली तक्षण सुरवेर कुडगास येवका जाल्यार बिंदू माधवा तदनंतर विश्वनाथालय तदनंतर गंगेर कुडगास येवका। कितें म्हळ्यार बिंदू माधव माधव म्हळ्यार माधव मा म्हळ्यार लक्ष्मी लक्ष्मीक धारण केलेलो तसलो लक्ष्मी नारायण ते नारायण विष्णूले पादोद्भवा गंगा तस्सल गंगेक शिवान जटाजूटांत धारण कोर्ण कडेर सोडलेल्या निमित्तान ती काशी प्रांत विहारिणी जाऊन तदनंतर समुद्र विहारिणी जाली। म्हणनंतर विष्णु पादोद्भवा गंगा सुरवेर आमको विष्णुले माधवाले बिंदू माधवाले स्मरण येवका। तदनंतर त्या गंगेक धारण केलेले तसले रुद्रदेवाले स्मरण तदनंतर आमको गंगेक स्मरण येवका। अशी हे बिंदू माधवाले सन्निधानांतू काशी विश्वनाथाले सन्निधानांतू तशी गंगेचे पावन तटांतू परिसरांतू स्वशाखा मठांतू परमपूज्य विद्याधीश तीर्थ स्वामी तांगेल विश्वावसुनाम संवत्सराचे चातुर्मास्याचो संकल्प तांणी केल्लेलो आसा। आमी काशींतू आसीत तसले मठाचे ऐतिह्य समजून घेवका। काशींतू श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी मठाचे आद्य मठ शाखा आद्य शाखा मठ हे मठ स्थापन केलेले परमपूज्य आद्य स्वामी मठ परंपरेचे नारायण तीर्थ स्वामी हाची मागची मठ स्थापन केलेलेची आमका हे काशी क्षेत्राचे श्रेष्ठतेक एक द्योतक गंगेचे श्रेष्ठतेक एक द्योतक आम्ही हे इतिहासांत प्रवेश केल्यारी मठ कशी स्थापन केले नारायण तीर्थ स्वाम्याने म्हणून आलोचन केल्यारी आमका रोमांच जाता। साधारण 550 वर्सां मागची माधव म्हळ्यार एक गौड सारस्वत ब्राह्मण वृंदांतू जन्म आयिल्लो तसले एक ब्रह्मचारी मध्वाचार्याले सर्वमूल ग्रंथ आमूलाग्र अध्ययन करून अपार पांडित्य संपादन करून अगाध शास्त्रज्ञान संपादन करून घेऊन मध्वशास्त्र विशारद जाऊन तत्ववादाचे अद्भुत पांडित्य संपादन करून घेऊन रामचंद्र तीर्थ स्वाम्याले शिष्य जाऊन घेऊन संचार करत असे। रामचंद्र तीर्थ स्वामी जगद्गुरु श्रीमन मध्वाचार्याले तांणी स्थापन केलेलं तसं अष्टमठांतू फलिमारू मठ म्हणून एक आसा। त्या फलिमारू मठाचे धांचे पीठाधिपती रामचंद्र तीर्थ स्वामी
हे रामचंद्र तीर्थ स्वामी शिष्य आमगे गौड सारस्वत ब्राह्मण वृंदा संबंध पाविल तसल माधव मळले है ब्रह्मचारी विद्वांस संचार करत म्हणताना बद्री येऊन पावल्या. बद्री नारायणाला सन्निधान आणतो. त्या काळात रामचंद्र तीर्थ स्वाम्याक एक दैव प्रेरणा झाल्या की मुखारी गौड सारस्वत ब्राह्मण हे मध्व सिद्धांत अनुसरण करून आईल तसल एक ब्राह्मण वृंद म्हणताना त्या गौड सारस्वत ब्राह्मण जनांक सर्वांक एक आध्यात्मिक मार्गदर्शन मिळका. मध्व सिद्धांताचे प्रचार सर्व गौड सारस्वत ब्राह्मण वृंदामध्ये जाऊका अश्मळ एक दृष्टीनं त्यांनी कसं केलंय. तांगेले शिष्य माधवाक संन्यास दीक्षी दिली. संन्यास दीक्षी देऊन नारायण तीर्थ म्हणून नामकरण केलंय. कारण बद्रीनारायणाला सन्निधानांतू दीक्षी दिलेल्या निमित्तानं नारायण तीर्थ म्हणून नामकरण केलंय. नारायण तीर्थ म्हणून नामकरण करून अद्भुत दावना सिद्ध झाले. सुंदर प्रतिमा रामाल प्रतिमा नित्य उपासने खातीर दिल्या आणि आज्ञा केल्या. मध्व सिद्धांताचे प्रचार प्रसार तुव दक्षिण दिक्का वचून तुमगे गौड सारस्वत ब्राह्मण वृंदाक तांका अध्यात्म मार्गांतो येऊची तशी त्यांनी अध्यात्म मार्गांत प्रवृत्त जाऊची तशी तू कोरका. आणि हे मध्व सिद्धांत विशेष जाऊन सर्वत्र प्रचार जावका जगद्व्यापी जावका अश्मळ एक दृष्टीनं त्यांनी ते माधव म्हणले हे ब्राह्मणाक नारायण तीर्थ म्हणून नामकरण करून आज्ञा करून हे प्रतिमा रामाल प्रतिमा दिव्य रामाल प्रतिमा देऊन घेऊन त्यांनी पेटले आणि एक आज्ञा केली त्यांनी तू दक्षिण दिक्का वचून प्रचार करची की ना पुढे सर्वत्र तीर्थक्षेत्र अटन करून घेऊन तीर्थस्नान करून तदनंतर तू गेले समाजाच्या संघटनेचे कार्य आरंभ करी म्हणून उपदेश केले. गुरु आज्ञा अनुकूल जाऊन नारायण तीर्थ स्वामी उत्तरादून बदरीदून तीर्थक्षेत्रात संचार करतच परिभ्रमण करतची त्यांनी काशीत येऊन पावले. ह्या दीक्षी दिलेले दिवस रामचंद्र तीर्थ स्वाम्यांना नारायण तीर्थ स्वाम्यांका दीक्षी दिलेले दिवस 550 वर्ष मागची 1475 मन्मथ नाम संवत्सर चैत्र मासाचे शुक्ल पक्षाचे द्वितीय दिवस आणि दीक्षी दिला. थंचाना चैत्र मासात थंचाना त्यांनी बाय सगळे तीर्थक्षेत्र अटन करताची त्याची संवत्सरांतू काशी येऊन पावले. काशींतू कार्तिक मासू त्या कार्तिक मासांतू गंगेचे पावन सन्निधान आणतू तांगेले तांका प्राप्त झाले तसेल रामाल प्रतिमा थैदवर घेऊन तदेक तान लीन दावून तच्चित्त दावून तन्मनस्क दावून त्या रामाला पूज करताची रामा ध्यानपद दावून घेऊन त्यांनी गंगेचे पंचगंगा घाट म्हणलेल्या ह्या घाटांत थै बैसून रामपूजा रथ जाल्लेले तेदना त्या काशी राजाल्या धुव राजकुमारी ती थै पंचगंगा घाटाक गंगा स्नानाक म्हणून येतात. अंगरक्षक वर्गेंती गेलो येऊन असताची त्या काळाक ती स्नान करत म्हणताना ती गेल्या आभूषण कसं नसतं आभरण आणि सर्व ताण घेऊन ते तटांतवर घेऊन स्नानाक म्हणून देवतात. स्नान करून येत म्हणताना त्या आभरणांतू एक आभरण दिसना अनेक आभरण दवरलेलं आहे त्यांत एक आभरण दिसना. अंगरक्षक वर्गेंतांनी अन्यमनस्क झालेल्या कळले. हे अंगरक्षकांका हांगा लागी तपोनिरत झालेले तसं नारायण तीर्थ स्वामी संशय आयले. हे संन्यासी हंत बसला प्रायः ह्या संन्यासीनं चौर्य करून पुरवा नारायण तीर्थ स्वामी अजून निंगिला मद सांगा तुम्ही हे आभरण चोरी केला नव्हे तुमगेला अस्तर दिया त्या आमका. नारायण तीर्थ स्वामी सांगताच त्या अंगरक्षकांका पळया आम्ही संन्यासी दंडधारी आम्ही भिक्षेक तीर्थलेरीची दोन्ही पंथ आम्ही प्रयत्न करण्याची दिवसा एक पंथ आम्ही भिक्षा स्वीकार करचे आहार प्राप्त करून घेऊची तीर्थलेरी आम्ही दोन्ही पंथ प्रयत्न करण्याची आणि हे रत्न आभूषण हे पुरा भांगार आम्ही घेऊन कसं करचे ताजी निमित्त आमचं कसं नाही प्रयोजन ना म्हणून म्हणताची दलरीची ह्या अंगरक्षक पूरा सोदिताची असं की ना म्हणून मेळना त्या राजकुमारी अंगरक्षकांका पुरा कळता व अन्य अपराधी नाही अन्य चौर्य करणी म्हणून कळता आणि हे विषय त्या काशी राजाक पावता. काशी राजाक अत्यंत पश्चाताप जाता
पश्चात्ताप दग्ध जाऊन तो काशी राजू येऊन शरण जातात. विवेक घेऊन त्या अंगरक्षकांनी घेऊन नारायण तीर्थ स्वामीला शरण जातात आणि क्षमा याचन करतात. स्वामी आमगेले महा अपराध जाले, तुम्ही हे चौर्य करणी म्हणून आमचे कळले, तुम्ही महातपस्वी श्रेष्ठ संत, तुमगेले वैर विनाकारण आम्ही अपवाद घाल्ले, तुमका अपमान केले, आमचं क्षम करा आणि आमगेले निमित्त तुमचं कसं सॅब जाऊ का म्हणलं सांगा म्हणून घेऊन तो दंडवत प्रणाम करता. त्या काळात नारायण तीर्थ स्वामी त्या राजाक सांगतात, राजन हे धर्मक्षेत्र अत्यंत प्राचीन नगरी, जगत्यांतो अत्यंत प्राचीन नगरी है काशी. हे काशी तर आमगेले गौड सारस्वत ब्राह्मण सर्व दक्षिण दिक्कात कोण तीर्थक्षेत्राका घटन करता पुरा काशी येताच. त्यांनी काशी ऐन केलं तांका अनुकूल जावता, कष्ट जावचे ना, अननुकूलता जावचे ना. म्हणनंतर तांगेले अनुकूलते कथीला तू ह्या धर्मक्षेत्रांतू ह्या अविमुक्त क्षेत्रांतू एक मठ स्थापन केले म्हणून जाल्यार आमकां आमी आमच्या शिष्यवृंदाक अनुकूल जाता घेऊन त्यांनी त्या राजाला निवेदन केले तेन्ना ना राज म्हणता संतोषान स्वीकार करून घेऊन त्या दिवस त्या कार्तिक मासांतू राजू त्या मठ स्थापन करच्याका थंय नांदी घालता. अशी नारायण तीर्थ स्वाम्याला एक दूरदृष्टीना तांगेल्या तपस्याच्या फलाना थंय काशींतू 550 वर्ष मागची 550 इयर्स बॅक मठाचे आद्य मठ स्थापन झाले. बद म्हणाली आजिकिना पुढेची गोकर्ण पर्तगाडी जिवंत मठ स्थापन जाऊन गेला. बद्रिंतूची खंचे दिवस संन्यास दीक्षा दिल्या त्या दिवस मठ स्थापन झाला. दलरे मठ वास्तू म्हणून घेऊन थंय नासिला. त्या कार्तिक मासांतू त्याची मन्मथ नाम संवत्सराचे कार्तिक मासांतू 550 वर्ष मागची 1475 अंतू हे काशी मठ त्या परमपूज्य नारायण तीर्थ स्वाम्यानं थंय स्थापन केले. पळया काशींतू आद्य मठ स्थापन केले. ताका कारण कसं नशक्य इतरत्र खरी करणी काशींतू केले. कसं म्हणाले काशीत आशिल्ले एक श्रेष्ठता ते असाधारण. काशी आणि गंगा हे दोन्ही कारण पळय. एक गंगाचे सन्निधानात गंगाच्या पावन तटांतूची मठ प्रतिष्ठा केले आणि काशींत केले. किती म्हणाले काशी असं क्षेत्र की म्हणाले अहम काशीं गमिष्यामि तत्रैव निवसाम्यहम् इति ब्रुवाणः सततं काशीवासफलं लभेत. काशी क्षेत्रावच का म्हणून नाके काशी हाव काशीत वत्ता म्हणून संकल्प केल्यावर पुरते. हाव काशींत एक दिवस राबता म्हणून संकल्प केल्यावर पुरते. काशींत वास केल्यावर कसं फल असं ते आम्ही संकल्प केल्यावर मात्रानं आमक मिळत. तसं श्रेष्ठता त्या काशी क्षेत्राक असं. आणि गंगा तीवर केन तिथले पावन गंगेवर केन आम्ही वचून गंगेत स्नान करता म्हणून काही इतर खंचे तीर्थ असल्यावर केन आम्ही थंय वचून स्नान केल्यावर मात्र आमगे पाप परिहार जाता आमका पुण्य. त्याला गंगा तशी नाही. गंगा गंगेति यो ब्रूयात् योजनानां शतैरपि मुच्यते सर्वपापेभ्यः विष्णुलोकं स गच्छति. गंगा गंगा म्हणल्यार पुरकई आम्ही कितले योजन दूर असल्यावर केन आमगे सकल पाप निवृत्ती करची सामर्थ्य गंगेक आसा. ताका आम्ही सान असता म्हणतना न्हाणेत म्हणतना आमगेले आम्मा उद्दा अंतर उद्दा घालता म्हणतना गंगा भागीरथी म्हणून उडगास कोरून घेऊन येत आम्ही उद्दा घालत असेल. कारण गंगेला उडगास केल्यार आमगे पाप परिहार जाता. तशी नारायण तीर्थ स्वाम्यानं काशी क्षेत्रांतू गंगाच्या पावन तटांतू हे मठ आद्य मठ स्थापन केले. पण या काशींत मठ स्थापन केले वय दलरे खंचे घाटांत कोण येत असेल स्वाम्यान नारायण तीर्थ स्वाम्यान त्या राजा निंबू येत असेल. मणिकर्णिका घाट की दशाश्वमेध घाट की अनेक घाट असायचे. खंचे घाटांतू मठ स्थापन करू येत असेल. दलरे त्यांनी स्थापन केलेल्या पंचगंगा घाटात आणि त्यांनी स्थापन केलेल्या बिंदू माधवाल सन्निधानात बिंदू माधवाल मंदिर आयची दिवसातून उचून पडेल रे ताजी यत्राकची गोकर्ण मठ असं. कारण कसं नाही बिंदू माधवाल महत्व आणि त्या पंचगंगा घाटात तिथलं महत्व असं. हे काशी शैव क्षेत्र म्हणून प्रसिद्ध. दलरे विश्वनाथान येऊच की ना पुढे हे वैष्णव क्षेत्र बिंदू माधवाल क्षेत्र है. रुद्राना ब्रह्मदेवाला शिरच्छेद केले त्यांना पांचामात्य खंडून घालता. रुद्रदेव ब्रह्माला ब्रह्महत्या लागली ताका आणि शिरच्छेद केले त्यांना त्या ब्रह्माला मात्य कपाला रुद्रदेवाला हाताक अंटून बसतात. त्या अंटिलेल्या ब्रह्मकपाल कळचून वचका म्हणून घेऊन आणि ब्रह्महत्या दोष परिहार करून घेऊ का म्हणून रुद्रदेव देशात्यंत
अनेक तीर्थक्षेत्राक बद्री कुरुक्षेत्र इत्यादी अनेक नाना तीर्थक्षेत्र अटन केल्यावर ब्रह्महत्या दोष परिहार काय ना केदार रुद्रदेव काशीची सीमा प्रवेश करत की त्या क्षणाची तागे भितर असेल ब्रह्महत्या दोष परिहार करत इकडे हे काशी क्षेत्रात असेल महिमा तिथलं मात्र नाही ब्रह्महत्या दोष परिहार दाता तदनंतर काशी रुद्रदेवान स्नान केले तक्षणाची तागेले हाताक अणपले तसं कसं नाही ब्रह्मकपाल असा त्या थई कडचून होत इकडे ताजी मोचन जाता खय स्नान करून त्या ब्रह्मकपाला कडचून गेली की खय ब्रह्मकपाल पडली की त्या कपाल मोचन तीर्थ म्हणून प्रसिद्ध झाले तदनंतर रुद्रदेव ते थय असेल माधवाक प्रार्थना करून घेऊन मक्का नित्य वास करूची कधीला एक क्षेत्रदायी ह्या क्षेत्र मग उत्तम म्हणून दिसतसा तू मक्का अनुग्रह केला राहा ह्या क्षेत्रांत राबता म्हणून घेऊन बिंदू माधवाला अनुग्रह घेऊन त्या काशी क्षेत्रांत रुद्र येऊन राबला रुद्राने योजना पुढे बिंदू माधवाला क्षेत्र बिंदू माधवाने अनुज्ञा दिल्या रुद्राका स्थळावकाश करून दिल्या ह्या काशी रुद्राक सोड दिल्या तकाची आईची दिवसाक काशी विश्वनाथ म्हणून घेऊन तो विश्वनाथ प्रसिद्ध झाला अशी त्या बिंदू माधवाला निमित्तान अनुग्रहित जाऊन रुद्रदेवाना आनंदाश्रू बिंदू तागे तोळेच्यान पडली काही त्या दिवस त्या बिंदू पडली नंतर बिंदू सरोवर जाऊन तो माधव तेदोपर्यंत बिंदू माधव नाही तदनंतर तो बिंदू माधव झाला अशी त्या बिंदू माधवाला विशेष महिमा आश्यवचूची त्याची घाटांत बिंदू माधवाल मंदिरा यद्राकचे परमपूज्य नारायण तीर्थ स्वामीने हे मठ स्थापन केले बिंदू माधव अपारोपी संसार सिंधु बिंदुत्व अश्नुते म्हणून वादिराज स्वामी स्तोत्र करतात बिंदू माधवा विभोर यस्य निरीक्षणात आम्ही सबिंदू माधव पायात विभोर यस्य निरीक्षणात त्या बिंदू माधवाल दर्शन घेतल्यावर पूर काही आमगेले हे असार अपार संसार पारावार संसार समुद्र संसार सिंधू बिंदू दत्त नाही पडे म्हणजे तिथलं अल्प दत्ता त्या बिंदू माधवाला अनुग्रह असं म्हणलं संसार म्हणजे समुद्र अनायास लावून आणि दांडून वचेत तसल्या अपार महिमा बिंदू माधवाक असं त्या बिंदू माधवाला संविधान आणतो नारायण तीर्थ स्वामींनी प्रतिष्ठा केलेलं मठ मात्र नाही त्यांनी थई लक्ष्मीनारायणाला पंचलोहाच प्रतिम प्रतिष्ठा केली कारण माधव थई अशी माधवान माधवाला क्षेत्र त्या माधव म्हणणारे मा म्हणे लक्ष्मी लक्ष्मी धारण केलं लक्ष्मीनारायण म्हणून लक्ष्मीनारायणाक थई प्रतिष्ठा करून त्यांनी नित्य पूजेचे व्यवस्था केली अनेक पळया हे बिंदू माधवाला संविधानांतू थईची निकटवर्ती आमगेले मठ मात्र नाही पंचगंगा घाट आणतास आहे पंचगंगा घाटाचे एक वैशिष्ट्य असं काशींत असेल सर्व घाटात ताजे वैशिष्ट्य असं खंचे घाट श्रेष्ठ कनिष्ठ म्हणून प्रश्न जाल्यार पंचगंगा घाटाक एक असेल वैशिष्ट्य कसं नाही म्हणाले त्या पंचगंगा घाटात गुणूची गंगा प्रवाह कसा नसता त्या ईशान्य दिक्काक गंगा परिवर्तन जाता ईशान्य प्लवा गंगा ईशान्य दिक्का परिवर्तन जावचे पंचगंगा घाटात ईशान्य प्लवा न्हय खय असा थय मंदिर प्रतिष्ठा करच्याक अत्यंत प्रशस्त स्थळ आहे थय मठ प्रतिष्ठा करच्याक अत्यंत प्रशस्त स्थळ आमगेले पर्तगाळी केंद्र मठ जाल्यारीची आईची दिवसा गोवा आणतो थई कुशावती ईशान्य प्रवाती ईशान्य दिक्काक तिगेल मार्ग कसा नसा परिवर्तन करता थईची पर्तगाळी मठ प्रतिष्ठा झाला अशी काशीवर्गेन पंचगंगा घाट ही थई ईशान्य प्लवा जाता गंगा तस्सल संविधान आणतो मठ प्रतिष्ठित झाला मात्र नाही पंचगंगा घाट म्हळ्यार नाव सांगचे म्हणजे पुराणांत हाका पंचनद तीर्थ म्हणतात पांच तीर्थाचे समागम जात काही पळय त्या घाटांत आमकां दिशी गंगे मात्र जाल्यार थंय एक गंगा यमुना सरस्वती किरणा आणि दूधपापा म्हणून हे पांच तीर्थाचे समागम त्या घाटांत जातात ताका ताका पंचनद तीर्थ म्हणून म्हणतात तीर्थानि संति भूयांसी काश्यामत्र पदे पदे काशीत हेज्जे हेज्जेक अनेक तीर्थ साचते जाल्यार न पंचनद तीर्थस्य कोट्यंशेन समान्यपि पंचनद तीर्थ म्हणजे पंचगंगा घाटाक समान जावन असेल तसं अनेक तीर्थ खंचे नाम घेऊन पुराण वचन सांगता अस्सल पंचगंगा घाटाचे अपार महिमा आश्य वचून थई परमपूज्य नारायण तीर्थ स्वामी मठाचे आद्य शाखा मठ प्रतिष्ठा केल्या इतलं मात्र नाही पंचगंगा घाटाक अनेक वैशिष्ट्य असत त्रेतायुगांतो रामान वनवासा संदर्भाचेरी एक वर्ष तो थई येऊन काशी पंचगंगा घाटांत राबला म्हणून आमकां उल्लेख येता आनंद रामायणात तथा चकार रामोपि घट्ट बंधन मुक्तमम हे पंचगंगा घाट निर्माण केलेलं कोण आहे म्हणजे रामानच तथा चकार रामोपि घट्ट बंधन मुक्तमम
म्हणताना निर्माण केलेलं मात्र नाही रामानं. पंचगंगा घाट निर्माण कोरनो सीता समेत दावनो कार्तिक मासांतू रामानं सीता समेत दावून ते स्नान केला म्हणून हे आनंद रामायण अंतकुल्य येता चकार पंचगंगायां कार्तिक स्नान उत्तमम. आलोचन करा, पंचगंगा घाट निर्माण केलेलं रामानं थई राम सीता समेत जाऊन कार्तिक मासांत स्नान केलेलं तसले पवित्र स्थळ त्या तसले रामानं निर्माण केलेलं तसल पंचगंगा घाटांतू त्याची रामाल प्रतिम घेऊन येऊन नारायण तीर्थ स्वाम्यान थई पूज कोरनो त्याची पंचगंगा घाटांत बिंदू माधवाल येत राख आम्ही गेले मठ प्रतिष्ठित कोर घेऊन थई रामाल त्यांनी पूजन केलेले आमका हे ऐतिह्य आम्ही पडेल म्हणलं रे आमका आनंद जाता आणि एक अभिमान आमच्या भीतर जागृत जाता. अशी आमगेल्या गोकर्ण कर्तकाळी मठाक आणि काशीका एक अविनाभाव संबंध इतलं मात्र नाही ह्या इतकं पुरा महत्व आश्यवचनोची बिंदू माधवाला सन्निधान पंचगंगा घाटांत मठ असे आणि गंगेल पावन सन्निधान काशी विश्वनाथाला सन्निधान इतलं पुरा एक महत्व आश्यवचनोची आमगेल्या परमपूज्य विद्याधिराज तीर्थ स्वाम्यांना काशींतू एक पंथ नाही दोन पंथ नाही 3 पंथ चातुर्मास्य व्रत त्यांनी आचरण केले आणि जीर्णोद्धार त्या मठाच्या त्यांनी केलेला असं चातुर्मास्य मात्र केलेलं नाही. विद्याधिराज तीर्थ स्वाम्यांना त्यांनी काशींतू कार्तिक मासांतूची कल्पवास केला. कार्तिक मासांतू रामान स्नान केलेलं घाट त्याची कार्तिक मासांतूच हे रायाला घटन झालेले नारायण तीर्थ स्वाम्यांना ते रामाल पूज करत म्हणताना तदनंतर पडया विद्याधिराज तीर्थ स्वाम्यांदलरी है गोत्र सोनूची कार्तिक मासांतू थई कल्पवास केल्या. आज दलरी काशींतू अनेक लोक कार्तिक मासांतू इतर खंचे घाटा वचनाचे पंचगंगा घाटा येऊन स्नान करतात त्या एक प्रतीती आज दलरी थई असत. अशी अनेक काशी म्हणून का म्हणली तक्षण पंडिताल नगरी म्हणून असे का पंडिताल नगरी पंडितानाची कोणाका प्रशस्ती दिली वै म्हणून रे ताज्जिकिना आणि होडा खंचेना आमचे परमपूज्य विद्याधिराज तीर्थ स्वाम्याक काशीच्या पंडितांना एक प्रशस्ती दिलेल्या ह्या संदर्भाचे उल्लेखनीय. थंचे महाराष्ट्र तीर्थ पुरोहित संघाचे सदस्य काशी पंडित त्यांनी विद्याधिराज तीर्थ स्वाम्याक विद्याधिराज यतिराट सविभाती नित्यम म्हणून घेऊन अनेक अलंकारांना अलंकृत दावन शिल्पसल सुंदर अत्यंत सुंदर भावबंधुर दावन शिल्पसल श्लोक पुंजान श्लोक रचन करून घेऊन प्रशस्तीपत्र स्वाम्याला पादारविंदाक त्यांनी समर्पण केलेलं असं. कारण विद्याधिराज तीर्थ स्वाम्याला भित्तर असेल अपार शास्त्रज्ञान तांगेल भित्तर असेल पांडित्य तांगेल तपस्या ओजस राजस हे सर्व कोळून घेऊन त्या काशी पंडितांना प्रशस्ती स्वाम्यांना दिलेल्या. अशी आम्ही गेल्या मठात गोकर्ण कर्तकाळी मठाकनी काशीका एक धनसंबंध गाढ संबंध म्हणणारी कसनेची चुकीदायना विशेष राहून अस्सल ह्या क्षेत्रांतू आमगेले परमपूज्य विद्याधीश तीर्थ स्वाम्या तांगेल्या 9 चातुर्मास्य आणि मठ परंपरेचे 550 वर्षाचे चातुर्मास्य त्यांनी काशी क्षेत्रांतू कोरका म्हणून घेऊन त्यांनी संकल्प केलेला असं. विशेष राहून ह्या मठाका 550 वर्ष दात म्हणताना ह्या सार्थ पंचशतमानोत्सवाचे एक संभ्रम दात म्हणताना स्वाम्याला एक महान संकल्प कसने म्हणणारे रामाक कसने आम्ही समर्पण कोरका म्हणल्या दृष्टीनं समाजाचे पुरा लोकांनी घेऊन त्यांनी 550 कोटी 550 कोटी रामनाम जप दाऊ का म्हणून त्यांनी संकल्प केले. तांगेले संकल्प दिव्य इच्छाशक्ती अवर्णनीय सर्व समाज बांधवाला एक सहकारानं निर्विघ्न दाऊन हे रामनाम जप दातस. स्वाम्यानं काशीत चातुर्मास्य करत म्हणताना त्यांनी काशी विश्वनाथाल सन्निधानांत अस्त म्हणतानाची माक दिसता प्रायः हे 550 कोटी रामनाम जप दाता. हे रामनामाक आणि काशीक एक अगाध संबंध अविनाभाव संबंध कसं ते म्हणणारे आम्ही पुराजन रामनाम जप करताच नलरे वैष्णवानंतो अग्रगण्य रुद्रदेव ताण केलेलं तिथलं तारक मंत्राचं जप आणि कोणे करणाच आयं पायं श्रुतिचुरुकितं रामनामामृतं यः ध्यायं ध्यायं मनसि सततं ब्रह्मदत्तारकाख्यं जल्पं जल्पं प्रकृतिविकृतौ प्राणिनां कर्णमूले वीथ्यां वीथ्यां अटति जटिलः कोऽपि काशी निवासी. रुद्रदेव
ಸತತ ಸಂತತ ತಗಲ್ मन आणतो तारक मंत्र श्रीराम जय जय राम म्हणून निरंतर जप करत असते मनसी सततम ब्रह्मतत्तारकाख्यम ब्रह्ममंत्र म्हणताच का तारक मंत्र म्हणताच असल तारक मंत्र रुद्रदेव तगल मन आणतो नित्य निरंतर जप करत असते इतलं मात्र नाही रुद्रदेव काशींतो वीथ्याम अटति जटिलः कोपि काशी निवासी जटाधारी दावनो काशींतसील प्रत्येक बीदींतो काशींतसील प्रत्येक संधींतो काशींतसील प्रत्येक गल्लींतो परिभ्रमण करताच तो रामनाम म्हणता परिभ्रमण करत असते ताण्या संचार करणातील संधी नाकायते त्या संधीत पुरा सर्वत्र संचार करत म्हणतात रामनाम जप करत असते तारक मंत्र जप करत असते तो तिथलं मात्र नाही अंत्यकालारी काशींत वास कोरनो प्रकृती विकृत प्राणीनाम कर्णमूले कोण मरणासन्न झाले त्या मरणासन्न झाले सगळे मनुष्य आले उज्वे कान्ना येऊन स्वयं रुद्रदेव श्रीराम जय जय राम म्हणून तारक मंत्र उपदेश करून घेऊन तांगेल मुक्ती एक सहकारी दाता म्हणून घेऊन दलरीची आमचे शास्त्र सांगता तसल एक श्रेष्ठ क्षेत्र काशी आणि काशींत स्वाम्यां चातुर्मास्य करत म्हणताना ह्या रामनाम जप अभियानवर केंद्रात असत म्हणताना आम्ही थळी वचून पावील तेदना त्या रामनाम उच्चारण करचे जप करचे भाग्य दलरे ह्या पंथांक विशेष गाऊन प्राप्त झाला मात्र नाही खंची नारायण तीर्थ स्वाम्यांना 550 वर्ष मागशी रामाल प्रतिमा त्या दिव्य रामाल प्रतिमा थई दवर घेऊन पंचगंगा घाटांत दवर त्यांनी पूज केली की त्याची पंचगंगा घाटांत असेल तसल्या स्वशाखा मठांतो आद्य मठांतो आमगेल परमपूज्य विद्याधीश तीर्थ स्वामी त्याची रामाक दवर घेऊन ते पूज करताची त्या पूज पडोचे भाग्य आमका प्राप्त झाला अशी परमपूज्य स्वाम्याला एक चातुर्मास्याचे काशी चातुर्मास्याचे आंगेल संकल्प दिव्य दलरे हे चातुर्मास्याचे संकल्प आम्ही भव्य कोर काम दलरे तांगेल चातुर्मास्य भव्य कोरचे जबाबदारी आमगेल तांगेल दिव्य संकल्पांते भव्य दत्ता त्याला आम्ही शिष्यवृंद दाव आमगेल एक कर्तव्य असता तांगेल चातुर्मास्य भव्य कोरचे म्हणताना आम्ही शिष्यवृंद दाव गौड सारस्वत ब्राह्मण वृंदातच एक भाग्याचे विषय असल्या एक ऐतिहासिक कालघट्टाक आम्ही साक्षी दत्ताची मठाचे 550 वर्ष दत्त म्हणताना आम्ही उपस्थित आसिलाय म्हणून म्हणाल्या आमगे एक वड भाग्याचे विषय म्हणून सांगताची आमका रामदेवालय वीर विठ्ठलालय सर्वांक समाज बांधवांक अनुग्रह आस्का परमपूज्य विद्याधीश तीर्थ स्वाम्यांदलरीची अनुग्रह आमचे आस्का म्हणून या संदर्भाचे प्रार्थना करताची श्री कृष्णार्पण